Welcome in part 4 of An Astrologer's Day. This story written by famous Indian writer R.K.Narayan. Today we are going to continue our rest of the part of this story. Before this part, we have completed 3 parts, part 1, part 2 and part 3 on An Astrologer's Day. Rest of the part we are going to continue today on page number 5 and 6. The astrologer proceeded with his throat drying up. There is a woman. As we know that there was a surprising customer, a surprising client came there, and they decided to bet with each other, and eventually astrologer accepted that proposal. But meanwhile, after some time, astrologer was not agree to convey his prophecy. But that strange client was he insisted on him and just tried to convince him to say something about his life. Let's see. The astrologer proceeded with his throat drying up. There is a woman, and as usual, astrologer started to say something about his client. But that person, that stranger, was such a different man, such a rational, and he just angrily told him that he angrily ordered him to stop that nonsense. की हे असं काही मला सांगायचं नाही, देअर इज वुमन वगैरे असं काही माझ्या आयुष्यामध्ये आहे हे काही सांगायचं नाही. आय डोंट वॉन्ट ऑल दॅट. अँड दॅट पर्सन टोल्ड हिम दॅट ही डिडंट वॉन्ट ऑल दॅट. ह्या गोष्टी त्याला ऐकायच्या नव्हत्या, कारण टिपिकली कुठलेही ॲस्ट्रॉलॉजर अशा प्रकारेच त्यांच्या क्लायंटला सांगत असते. सो त्याला हे ॲक्सेप्टेड नव्हतं. शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट? दॅट स्ट्रेंजर आस्क हिम a simple question. Means he asked him if he would succeed in his present search or not. की तो त्याचा जो काही सर्च चालू आहे लाईफमध्ये, त्या सर्चमध्ये तो सक्सीड होईल की नाही होईल हे एवढं सांग, असं त्याने त्याला प्रश्न केला. आन्सर दिस अँड गो. अँड ही टोल्ड हिम दॅट जस्ट आन्सर हिम अँड गो. He ordered him that just answer that question and he would go out. Otherwise, I will not let you go till you disgorge all your coins. आणि तो काय म्हणतो की तू जर माझं भविष्य नाही सांगितलं तर तो त्याला जाऊ देणार नाही आणि त्याचे पूर्ण कॉइन्स सुद्धा तो ठेवून घेईल. द ॲस्ट्रॉलॉजर मटर्ड अ फ्यू इन्कॅन्टेशन्स अँड रिप्लाइड. आणि आता ॲस्ट्रॉलॉजरनं काही इन्कॅन्टेशन्स, काही मंत्र पठन केलं आणि आता तो काहीतरी उत्तरला, काहीतरी बोलला. ऑल राईट, आय विल स्पीक. अँड ॲस्ट्रॉलॉजर रिप्लाइड दॅट ऑल राईट, दॅट ही वुड स्पीक, बट विल यू गिव मी अ रुपी इफ व्हॉट आय से इज कन्व्हिन्सिंग? अँड ॲस्ट्रॉलॉजर आस्क हिम अ फर्दर क्वेश्चन and he would say something, but he demanded more money for that. की त्याला आणखीन पैशाची मागणी केली की तुम्हाला जास्तीचे पैसे दे तर मी तुला तुझं भविष्य करेक्ट सांगेल. अदरवाईज आय विल नॉट ओपन माय माउथ अँड यू मे डू व्हॉट यू लाईक. आणि मी तुला तू मला जर जास्त पैसे देशील तरच मी तुला तुझं भविष्य सांगेल. अदरवाईज ही वुड नॉट ओपन हिज माउथ, की तो त्याचं तोंड उघडणार नाही. अँड यू मे डू व्हॉट यू लाईक, मीन्स व्हॉट एवर यू वॉन्ट. मीन्स त्याने त्याला एकदम क्लिअरली सांगितलं तुला काय जे करायचं तू कर. इफ ही गेव हिम, मीन्स इफ दॅट स्ट्रेंजर गेव ॲस्ट्रॉलॉजर एक्स्ट्रा मनी फॉर हिज आन्सर, दॅट इफ such thing accepted him, so that thing particularly he आफ्टर दॅट डील ही वुड ओपन हिज माइंड. त्या डीलनंतर तो त्याचा माउथ ओपन करायला तयार होता. आय विल नॉट ओपन माय माउथ अँड यू मे डू व्हॉट यू लाईक. आणि त्यानं क्लिअरली सांगितलं की
तो एक्स्ट्रा जर इफ दॅट स्ट्रेंजर did not give him extra money, astrologer could not open his mind. Means that was the deal, that was the commitment. So after a good deal of haggling, the other agreed, and the astrologer said, you were left for dead. Am I right? And after a good deal, after a haggling, after a bargaining of between both of them, ॲस्ट्रॉलॉजर अँड स्ट्रेंजर, या दोघांमध्ये बऱ्याच प्रकारची बार्गेनिंग झाली आणि त्या बार्गेनिंग नंतर बोथ ऑफ देम ॲग्रीड. द ॲस्ट्रॉलॉजर सेड दॅट स्पेशली दॅट स्ट्रेंजर ॲग्रीड विथ दॅट डील. तो त्या मताशी सहमत झाला आणि आता त्यानं सांगितलं की ही वॉज रेडी टू गिव्ह हिम एक्स्ट्रा मनी फॉर हिज ॲन्सर्स. सो ॲस्ट्रॉलॉजर नाव रेडी टू टेल हिज future, ready to tell his life, about his life. The astrologer said, astrologer said that he was left for dead. आणि आता ॲस्ट्रॉलॉजरनं सांगायला सुरुवात केली की ही वॉज लेफ्ट फॉर डेड, की तो तिथं मृत म्हणून त्याला तिथं टाकून देण्यात आलं होतं त्याच्या लाईफमध्ये. अशा प्रकारचा एक इन्सिडंट तुझ्या जीवनात घडला का? सच काइंड ऑफ इन्सिडंट रिअली हॅपन इन युअर लाईफ? मीन्स ॲस्ट्रॉलॉजर आस्क हिम जस्ट ही वॉज ही राईट, की तो करेक्ट आहे का, असं त्यांनी त्याला प्रश्न केला. द स्ट्रेंजर रिप्लाइड, वाव, टेल मी मोर. आणि ॲस्ट्रॉलॉजर ॲस्ट्रॉलॉजर ॲग्रीड विथ द ॲन्सर ऑफ दॅट ॲस्ट्रॉलॉजर. आणि ॲस्ट्रॉलॉजरच्या उत्तराला तो ही बिकेम हॅपी अँड ही बिकेम ॲग्री विथ ॲस्ट्रॉलॉजर्स की स्टेटमेंट, हिज ओपिनियन. अँड ॲम आय राईट? जो ही आस्क, टेल मी मोर. तो याच्यावर तो काय म्हणतो दॅट स्ट्रेंजर, हो आणखीन मला सांग याच्याविषयी. इट्स करेक्ट. अ नाईफ हॅज पास थ्रू यू वन्स, सेड द ॲस्ट्रॉलॉजर. अगेन ॲस्ट्रॉलॉजर की टोल्ड हिम his about his life, and he told him that a knife had passed through his once, from him once, की त्याच्या बॉडीमधून एकदा नाईफ आरपार गेला होता की नाही असं त्यांनी त्याला प्रश्न केला. गुड फेलो, ही बेअर्ड ही चेस्ट टू शो द स्कॅन, व्हॉट एल्स. आणि त्यांना आपली चेस्ट, आपलं शर्टचं बटन काढले आणि दाखवलं. जस्ट लुक ॲट देअर, इथं पहा, इथं त्या चाकूचा आजसुद्धा, त्या नाईफचा आजसुद्धा काय आहे, निशाण आहे, वरण आहे, असं त्यानं सांगितलं. मीन्स व्हॉट एव्हर ॲस्ट्रॉलॉजर टोल्ड हिम, दॅट ऑल दोज थिंग्स वेअर ॲब्सोल्युटली राईट. अँड दॅट वॉज द मॅजिक, दॅट वॉज द पॉवर ऑफ ॲस्ट्रॉलॉजर. खऱ्या अर्थानं ॲस्ट्रॉलॉजरची काय होती, पॉवर होती. तो एकदम करेक्ट सांगत होता, म्हणजे तो काही भोंदू बाबा नव्हता, तर तो करेक्ट त्याच्या लाईफचं डिपिक्टेशन करत होता. ही टोल्ड हिम करेक्ट पास्ट, तो त्याचा करेक्ट पास्ट सांगत होता. दॅट वॉज अ सरप्रायझिंग थिंग रिअली फॉर दॅट स्ट्रेंजर, दॅट क्लायंट, अँड रिअली फॉर रीडर ऑल्सो. आपल्यासुद्धा, वाचकांनासुद्धा ही गोष्ट आश्चर्यकारक आहे की हाऊ कुड ॲस्ट्रॉलॉजर टेल हिम correct fact of his life. Whatever happened in his life, the astrologer told him correctly. Astrologer एकदम करेक्ट त्याला सांगत होता. What a miracle, what a power, what a magic, and what a study of astrology he had. किती ग्रेट स्टडी होती असं आपल्याला म्हणावं लागेल. Let's see, म्हणजे नेमकी काय होतं ते आपण पुढे पाहूया. And then you were pushed into a well nearby, well in the field, you were left for dead. And next astrologer told him, astrologer didn't stop there, astrologer proceeded, and astrologer told him that, and then means after snap, means when somebody snap him, that fellow were push him into a well nearby in the field. आणि जवळच्या शेतामध्ये याला चाकू मारून त्या व्यक्तीने याला एका विहिरीमध्ये टाकून दिलं होतं, सोडून दिलं होतं. अँड ही वॉज लेफ्ट फॉर डेड, आणि त्याला मरण्यासाठी सोडून दिलं होतं. अशा प्रकारचा एक इन्सिडेंट त्याच्या लाईफमध्ये घडला होता इन हिज पास्ट, इन दॅट स्ट्रेंजर्स पास्ट. सो I should have been dead if some passers-by had not chanced to peep into the well, and exclaimed the other, overwhelmed by enthusiasm. आणि अतिशय enthusiasm, अतिशय उतावीळपणे तो काय म्हणतो त्याला, त्या ॲस्ट्रॉलॉजरला तो क्लायंट, yes, absolutely right, that thing was right, and he should have been dead, he would have been dead if some passers-by had not chanced to peep into the well. तो काय म्हणतो
जर काही पासर्स बाय, काही जर लोक तिथून जर गेले नसते जवळून, तिथून जर काही लोकांनी जाता जाता त्या विहिरीमध्ये डोकावून पिपअप करून पाहिलं नसतं, तर तो 100% 100% ही वॉज डाईड. तो 100% तो मेला असता. आणि बट फॉर्च्युनेटली सम पीपल, सम पासर्स बाय जस्ट पीप अप इन टू दॅट वेल. त्या विहिरीमध्ये त्यांनी डोकावून पाहिलं अँड दे सॉ दॅट की समबडी की फ्लोटिंग ऑन द वॉटर अँड दे जस्ट रेस्क्यूड हिज लाईफ. अशा प्रकारे त्यांनी त्याचा इन्सिडेंट सांगितला की तो कशा पद्धतीनं वाचला. व्हेन शॅल आय गेट ॲट हिम, he asked, clenching his fist. In the next world, answered the astrologer. And that fellow asked another question, the further question, and that question was, when shall I get at him? That person asked astrologer when he would get at him. तो त्याला कधी भेटणार. तो ज्या माणसानं त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न केला, ज्याने त्याला स्नॅप केलं, तो व्यक्ती त्याला कधी मिळणार असा प्रश्न केला. अँड ॲस्ट्रॉलॉजर ॲन्सर्ड दॅट इन द नेक्स्ट वर्ल्ड. इन द नेक्स्ट वर्ल्ड मीन्स इन द नेक्स्ट जन्म, पुढच्या जन्मात तुला तो भेटणार असं त्यांनी सांगितलं. ॲन्सर द ॲस्ट्रॉलॉजर. बिकॉज ही डाईड 4 months ॲगो इन अ फार ऑफ टाऊन अँड यू वुड नेव्हर सी. मीन्स ही वुड नेव्हर सी. आणि तो कसा मेला ते सुद्धा ॲस्ट्रॉलॉजरनं त्याला सांगितलं की ही डाईड 4 months ॲगो इन अ फार ऑफ टाऊन. त्या गावाच्या खूप दूर तो कुठं तरी मेला. अँड ही वुड नेव्हर सी मीन्स यू वुड नेव्हर सी. तू त्याला आता कधीही पाहू शकणार नाही. एनी मोर ऑफ हिम द अदर ग्रोन ऑन हिअरिंग इट द. आणि ॲज सून ॲज दॅट स्ट्रेंजर हर्ड दॅट न्यूज, दॅट द डेथ न्यूज ऑफ दॅट culprit, that criminal, he just grown. That stranger was grown. He just felt very sad की त्याला खूप दुःख झालं त्या गोष्टीचं. मीन्स ॲज सून ॲज ही हर्ड दॅट न्यूज ही बिकेम व्हेरी सॅड. तो खूपच दुःखी झाला. वाय? बिकॉज ही वॉन्टेड टू टेक रिव्हेंज फ्रॉम दॅट पर्सन. की त्याला त्या पर्सनचा रिव्हेंज घ्यायचा होता, त्याला त्याचा बदला घ्यायचा होता. आणि अनफॉर्च्युनेटली तो त्याचा बदला आता पूर्ण होऊ शकणार नाही. दॅट्स वाय ही बिकेम सॅड, ही बिकेम अपसेट. ॲस्ट्रॉलॉजर प्रोसिडेड गुरुनायक. ॲस्ट्रॉलॉजर प्रोसिडेड गुरुनायक. अँड गुरुनायक, हू वॉज गुरुनायक? दॅट स्ट्रेंजर, दॅट पर्सन्स नेम वॉज गुरुनायक. अँड ॲस्ट्रॉलॉजर की करेक्टली टोल्ड हिज नेम ऑल्सो. की ॲस्ट्रॉलॉजरनं त्याचं नावसुद्धा ओळखलं आणि तुझं नाव गुरुनायक आहे असं त्यांनी त्याला सांगितलं. यू नो माय नेम, द अदर सेड. अँड दॅट फेलो, दॅट स्ट्रेंजर, दॅट गुरुनायक सरप्राइझिंगली आस्क हिम, मिस यू नो माय नेम, तुला माझं नाव माहिती आहे? कसं काय नाव माहिती आहे? दॅट वॉज द बिग क्वेश्चन. आणि अशा प्रकारे ॲस्ट्रॉलॉजरनं त्याची पॉवर दाखवायला आता सुरुवात केली होती. ॲस्ट्रॉलॉजर टोल्ड व्हॉट एव्हर थिंग्स टोल्ड हिम दॅट ऑलमोस्ट थिंग्स वेअर करेक्ट अँड ॲब्सोल्युटली राईट. दॅट ऑल थिंग्स वेअर मॅच ऑर रिसेम्बलन्स विथ दॅट स्ट्रेंजर्स मीन्स गुरुनायक्स लाईफ. त्या गुरुनायकच्या जीवनाशी त्या सगळ्या गोष्टी काय होत्या? मॅच होणाऱ्या होत्या. म्हणजे इथं ना 100% ॲस्ट्रॉलॉजरचं हे गेस वर्क म्हणता येणार नाही. इथं काहीतरी लॉजिकल गोष्टी आहेत आणि तो लॉजिकली त्याला करेक्ट गोष्टी सांगत होता. की रिअली दिस इज द पॉवर ऑफ ॲस्ट्रॉलॉजर असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट पॅरेग्राफ. ॲज आय नो ऑल अदर थिंग्स गुरुनायक लिसन. ॲज आय नो ऑल अदर थिंग्स. आणि तो काय म्हणतो की मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत तुझ्या जीवनातल्या ॲज अन ॲस्ट्रॉलॉजर. अँड गुरुनायक लिसन केअरफुली टू व्हॉट आय हॅव टू से. युअर विलेज इज 2 days फ्रॉम दिस साईड. आणि तो काय म्हणतो की तुझं गाव इथून 2 दिवसाच्या अंतरावर आहे. 2 days जर्नी अँड ड्यू टू नॉर्थ ऑफ धिस टाऊन. आणि तुझं गाव इथून नॉर्थ साईडला आहे. तुझं गाव इथून उत्तर दिशेला आहे आणि इथून जाण्यासाठी तुला 2 दिवसाचा प्रवास करावा लागतो. टेक द नेक्स्ट ट्रेन अँड बी गॉन. तू पुढची ट्रेन घे आणि इथून निघून जा असं तो ॲस्ट्रॉलॉजर त्याला ॲडव्हाइस देतो. आय सी वन्स अगेन ग्रेट डेंजर इन युअर लाईफ इफ यू गो फ्रॉम होम. आणि
आय सी वन्स अगेन ग्रेट डेंजर इन युअर लाईफ. आणि ॲस्ट्रॉलॉजर त्याला काय म्हणतो की मला परत एकदा, तू एकदा संकटातून वाचला, तुला एकदा कोणीतरी स्नॅप केलं, मारून टाकण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातून तू वाचला, आता परत तुझ्या आयुष्यामध्ये एकदा परत संकट येण्याची शक्यता आहे, पॉसिबिलिटी आहे. ग्रेट डेंजर माइट बी स्क्रॉल हिम अँड इफ यू आय सी वन्स अगेन अ ग्रेट डेंजर टू युअर लाईफ इफ यू गो फ्रॉम होम. ही took out a pinch of a sacred ash and held it to him. and त्यानं काय केलं मग ॲस्ट्रॉलॉजरनं, एक सॅक्रेड ॲश, एक आपण त्याला काय म्हणू शकतो, ॲश म्हणजे आपण त्याला विभूती म्हणू शकतो, त्याला भंडारा म्हणू शकतो. अशा प्रकारची एक सॅक्रेड ॲश, एक राख घेतली, अंगारा घेतला आणि त्यानं त्या गुरुनायकला दिला. आणि त्यानं काय म्हटलं, रब इट ऑन युअर फोरहेड अँड गो होम. हे तुझ्या कपाळावर लाव ही ॲश, हे भस्म, आणि तू घरी जा, सुरक्षित जाऊ शकशील, कारण तू पण तुझं जीवन परत एकदा संकटात येऊ शकतं. आणि त्यामुळे हे रब कर तुझ्या डोक्यावर, फोरहेडवर, आणि तू लागलीस तुझ्या गावाला निघून जा. जस्ट टेक द नेक्स्ट ट्रेन अँड जस्ट गो टू युअर विलेज. रब इट ऑन युअर फोरहेड अँड गो होम. नेव्हर ट्रॅव्हल साऊथवॉर्ड अगेन. अँड अगेन ही वॉर्न हिम की नेव्हर ट्रॅव्हल टुवर्ड्स साऊथवॉर्ड. आता परत या दक्षिण दिशेनं, तू या गावाच्या दिशेनं परत येऊ नको. तुझं गाव नॉर्थ साईडला आहे, तू नॉर्थ साईडलाच राहायचं, इकडं साऊथ साईडला यायचं नाही. अँड यू विल लाईव्ह टू बी 100. जर तू तुझं गाव सोडून, म्हणजे तुझा एरिया सोडून जर इकडं आला नाहीस तू साऊथ साईडला, तर तू 100 वर्ष जगशील. नाही तर तुझं जीवन संकटात आहे, तू कधी पण तुला कोणी मारून टाकू शकतं. अशा प्रकारची वॉर्निंग ॲस्ट्रॉलॉजरनं गुरुनायकला दिली. So that was the, he absolutely told his past, and that was the stranger, that was the unknown client. And how did astrologer know each and every fact of his life correctly? That was the mystery, that was the strange thing, that was the really my curiosity or reader's curiosity rose up. की आपल्या प्रत्येकाची क्युरिओसिटी जागृत होईल की ॲस्ट्रॉलॉजरला एवढ्या सगळ्या फॅक्ट कशा काय माहीत. सो अशा प्रकारे आपण इथपर्यंत पाहिलेलं आहे. So in this way, today we stop here. Remaining part we are going to continue in the next part of this story. तर आता पुढे काय घडतं, म्हणजे how did astrologer know each and every fact of that stranger's life? How did he know the name of that stranger, Guru Nayak, name of that stranger? त्या सगळ्या गोष्टीचे प्रश्न आपल्याला पुढच्या पार्टमध्ये, मीन्स लास्ट पार्टमध्ये या लेसनच्या तुम्हाला पूर्णपणे मिळून जातील. दिस इज द फोर्थ part is now over. Next period, in next video we are some of the story. पुढचा भाग जो आहे पार्ट, तो शेवटचा पार्ट राहणार आहे. You do watch my video. Okay? Thank you. Have a good day. Stay home. Stay safe. Bye.